आपली कॉलर उडवण्याची स्टाईल, डॅशिंग अंदाज आणि दिलखुलास स्वभावासाठी प्रसिद्ध असलेले खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचं एक वेगळंच रूप साताऱ्यात पाहायला मिळालं. पुण्याहून केवळ उदयनराजेंना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी आलेल्या एका चिमुकल्याचा हट्ट स्वतः राजेंनी गाडीतून उतरून पूर्ण केलाय. इतकंच नव्हे तर त्याला कडेवरती घेत मनसोक्त फोटो सेशन करत राजेंनी या चिमुकल्याला वाढदिवसाची अनोखी भेट दिली. 5 वर्ष माझी रील बघून तू नापास होशील. मला सर 1 महिना झाला तो म्हणतो मला फोटो काढायच्या बड्डेला महाराज साहेबांना सकाळपासून नाही तुला दिली अजून नमस्ते का एक फोटो.